तर मंडळी एक 5-1 मिनिटं झाली असत आणि आता बघूया. बघू शकता आता मस्त कलर इल्लेलो असा एकदम जबरदस्त आणि बहुतेक शिजतच दिला. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी आज पण ब्लॉग चालू होता एकदम उशिरा आणि आज मंडळी ना मस्तपैकी ब्लॉग मालवणीत होतो, कारण आमच्या घराकडे आज बनता मालवणी चिकन आणि बनवता आई. आणि बरेच दिवस चालू होता हल्ली काही रेसिपीचो ब्लॉगच बनवू नाही, रेसिपीचो काही व्हिडिओज बनवू नाही. तर मी ब्लॉगच म्हणते, रेसिपीचो व्हिडिओ वगैरे असं काय म्हणणे नाही, कारण आम्ही जास्त कारण त्याच्यात बोलतच असतो सारखे. त्याच्यामुळे मी ब्लॉगच म्हणते आणि मी ब्लॉगिंगच करते, माझं काय रेसिपीचं चॅनल नाही. तर आई तिकडे बनवता आणि कशा प्रकारे बनवता तुमका इझी वेनं जर मालवणी चिकन बनवता असला ना तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर जाऊया आईकडे, चला दाखवते तुमका कशा प्रकारे बनवता. तर आता असं आम्ही आमच्या चुलीकडे, तर तुमका आज मी झटपट मालवणी चिकन कसा बनवतो तर दाखवतोय. तर हे चिकन आहे, त्याच्यात आलं लसूण पेस्ट आधीच लावलेली आहे, हळद मसालो, काळी पूड म्हणजे गरम मसालो, हे सगळं आधी मी लावून ठेवतोय 2 मिनिटं. आणि याच्यातच टाकतोय मीठ. आता मंडळी आपलं मस्त ना टोप असे रेडी झालेलो, त्याच्यात असा तेल आणि तेल पण तापलेला आणि त्याच्यात आता टाकायचो मस्त कांदो. कांदा परतून घेऊ व्यवस्थित लाल होईपर्यंत. लाल होईपर्यंत मंडळी व्यवस्थित भाजून घ्यायचो. चिकनची रेसिपी आम्ही कितीतरी वेळा बनवलो, हे काय नवीन नाही पण आज बनवतो. तर आणि बरेच दिवस चालूच होता की सगळेच जण बोलवते, जे भेटतात ना ते पण सांगते काय हल्ली रेसिपी दाखवण्याच नाही. रेसिपी दाखव म्हणजे आमच्या घरात मंडळी जास्त करणं बनत असतात चिकन, आणि हल्ली होती चतुर्थी त्याच्यामुळे चिकन होता बंद आणि त्याच्यामुळे रेसिपी चालू नाही होती. कोण कोण गावली माका तर ती सांग लागली काय तर चिकन दाखवणं नाही, चिकनचा रस्सो दाखव. तर त्याच्यासाठी माझ्या गावठी कोंबडा रस्सो करूच असलं तर आमच्याकडे बॉयलर आहे, आमच्याकडे असा बॉयलर. तर ते तुझं आता करूया रस्सो. आणि आता चिकन टाकूया. चिकनाक मसालो मीठ सगळा व्यवस्थित लागला मंडळी. आणि हे असं परतून घेऊ. आणि याच्यावर ठेवूया झाकणं, त्याच्यावर ठेवूया पाण्याचं तांब्या. आणि आता बघायची थोडे वेळ वाट. मंडळी एक 5-1 मिनिटं झाली असत आणि आता बघूया. बघू शकता आता मस्त कलर इल्लेलो असा एकदम जबरदस्त आणि बहुतेक शिजतच दिला. शिजलाय झाला, बघू शकताय मस्त. आणि मसाल्यात चिकन कोणाकोणाला आवडता कमेंट करून नक्की सांगा. हा तर एकच नंबर आणि माझा फेवरेट आहे, त्याच्यामुळे आई मग दर टायमा काढूनच ठेवता. आई असं नाही तर दिव्या जास्त तर दिव्यात चिकन करता कारण तर बेस्ट करता आणि आई सुद्धा त्याच्यापेक्षा बेस्ट. तुम्ही बघितलात ना मंडळी. तर बनवच्या अगोदर काय काय आम्ही केलं ना तर बघितलं, फक्त मसाले लावून घेतलो आणि फोडणीक फक्त कांदा वापरलेलो असा. डिफिकल्ट असा काही एक नाही. तर तुम्ही नक्की ट्राय करा मालवणी चिकन. आणि हा तुम्ही असा बघून केला तरी सुद्धा तुमका सेम टू सेम त्याच चिकनचं फील येतो मालवणी चिकनचं. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाटण त्यात रेडी झालेलं असं आहे बघा. तर थोडक्यात सांगा वाटणात काय काय टाकलं. आलं लसूण कांदा खोबरा इतक्याच भाजून घेतलेला आणि वाटलेला आपला साधा मालवणी वाटप आहे. साधा मालवणी वाटप असं मंडळी. तर वाटण ऍड करूया आता. फक्त काय आमचा थोडा खोबरा जास्त असतं कारण मंडळी आम्ही जास्त कारण भाताबरोबर खाऊ प्रेफर करतो. आम्ही जास्त भाकरी वगैरे आमच्याकडे नसता त्याच्यामुळे. आणि आता याच्यात पाणी टाकायचं आपण जितक्या व्हाया तितके, जसं रस्सं करूचा तसं पाणी होतायचं. तुम्ही भाकरीसोबत वगैरे असाल तर तुम्ही असं जाड पण ठेवू शकताय. आम्ही आता भाताबरोबर खातलो त्याच्यामुळे पाणी जास्त. आणि रस्सो खरं म्हणजे पातळ करून पिऊकच भारी लागतं. थंडीच्या वातावरणात तर बेस्ट.
थोडं पातळ करायचं आणि जेवताना तुम्ही ट्राय करा, सेम टू सेम आमच्यासारख्याच बनतात 100%. वाटीत घेऊन पिऊ बरं व्हायला लागतं तर. आता याच्यात मसालो आणि थोडं टाकूचं लागतं. मसालो मीठ आपल्या अंदाजानुसार टाकायचं, जितके तिखट व्हाय तितके. मसालो थोडं मीठ आणि आता उकळी काढू होईल. तर आता आपल्या रश्श्यात मस्त उकळी इलेली आहे, बघू शकताय. मस्त म्हणजे एकदम जबरदस्त, आणि वास तर एवढं जबरदस्त येता ना, आणि उकळी पण बघा एकदम प्रॉपर मस्तच. मसाले वगैरे परफेक्ट लागलेलं. आणि आता गॅस बंद, आता गॅस बंद करायचो आणि टेस्ट करून जायचा. जेवची वाट बघूची आता, फक्त जेवचं टाइम झालो तर मस्त जेवायचा. आता तोपर्यंत झाकण ठेवूया. फायनली जेवचं टाइम झालं मंडळी, आणि सगळीजण जेवक बसलो. तरी चालू पण केले नाही तर येवा जेवक. अशा प्रकारे आपलं जेवण रेडी झालेलं असा. आणि आपला सुक्या चिकन आज वडे असत आहे बघा, म्हाळाचे वडे. आज मामाकडे, आईच्या मामाकडे म्हाळ होतो तर त्याचे वडे आहेत. मस्त वडे चिकन खाऊ घ्यावा. सांबार आवसा पण ती गरम करून ठेवली. सुक्या चिकन घरात राहलं वाटतं आई. आपला तेलातला मंडई चिकन सगळ्यांनी वाटून घ्यायचा. या मंडई जोक. फायनली जेवण तर झालेलं आणि एकदम जबरदस्त. तर आई आमची जेवण एक नंबरच बनवता. माझीच आई काय, सगळ्यांची आई जेवण एक नंबरच बनवता. तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुमका नक्कीच मजा येतली. एकदम जबरदस्त टेस्ट आणि मालवणी जेवणाची चव तुमका घेऊची असली ना तर एकदा मी सांगते आवर्जून ट्राय करा. आणि बाकी आज विशेष काय जाऊ नाही मंडई, आणि आज बाहेर पडाकच नाही, त्याच्यामुळे काय ब्लॉग बनवू नये. तुमका माहितीच असतं मी डेली ब्लॉगच बनवते. आणि मी डेली ब्लॉगिंगचा चूज अशासाठी केलाय मंडई की मी रेग्युलर बाहेर जाऊ शकत नाही, कारण काम असं आणि सगळं ऍडजस्ट करून मी एका मिडल क्लास फॅमिलीमधनं असे तर एकदम पूर्ण वेळ तर देऊ शकत नाही. आणि तुम्ही पण नवीन असतात ना मंडई, आणि जर याच्यावर अवलंबून असतात की मी याच्यातच काहीतरी करतेलंय तर तुम्ही करू शकणार नाही असं नाही, तुम्ही करू नक्कीच शकताय. पण सगळा सोडून, तुमचं करिअर सोडून डायरेक्ट ह्याच्याच मागे लागा नको. मी अनुभवावरनं सांगते, मी आता गेले वर्षभर या करतोय त्याच्यामुळे सांगते. तर सगळा करा, तुमचं शिक्षण वगैरे सगळं कंटिन्यू ठेवा आणि त्याच्यासोबत साईडला मनाने ह्या करा. तर यशस्वी नक्कीच होताल तुम्ही सुद्धा. मीच काय, माझ्यापेक्षा सुद्धा तुम्ही भरपूर पुढे जावा. मी देवाकडे प्रार्थना करते की सगळे जे काय कष्ट करतात ना, जेवढे असं जेवढे स्ट्रगल करतात ना, तर त्यांचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होऊ दे. आणि मेहनत करा, डेफिनेटली एक दिवस नक्कीच पूर्ण होताला. तर बाकी काय नाही, आता मस्तपैकी ब्लॉग एडिट करायचो. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.